नमस्कार. मी राजेंद्र परीट, मुळगाव हुपरी, सध्या राहणार पुणे. गेली 27 वर्ष झालं मी सकाळ मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यामध्ये जॉब करीत आहे. जॉब करत असताना ऑफिसचं स्ट्रेस, घरातलं स्ट्रेस किंवा सोशल मीडियातलं जे काय आहेत तो स्ट्रेस येत होता. तर त्यावेळेला आम्ही टी व्हीवरती कोणाचे लेक्चर्स असायचे किंवा रामदेव बाबांचं योगासनाचे कार्यक्रम पाहून आम्ही योगासनं शिकली आणि त्यानंतर स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष द्यायला सुरुवात केलं. पण इथं आल्यानंतर स्मायलर ट्रायव्हर्जन जे शिबिर आयोजित केलं होतं माळी सरांनी, तिथं गेले फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही ट्राय करत होतो पण जमत नव्हतं. पण इथं आल्यानंतर की बाबा आपण हे जे लोकेशन असं आहे जंगली महाराज मठ म्हणून, इथं आल्यानंतर पहिल्यांदा असं एवढं समाधान वाटलं की मी कोण आहे, काय आहे, कशासाठी आलो किंवा काय काहीच आठवलं नाही. पूर्ण ऑफ झालो होतो, म्हणजे माइंडली ऑफ झालो होतो. आणि सलग 3 दिवस, म्हणजे आज 3रा दिवस आहे. तर सरांनी ज्या दिवशी सुरुवात केली ते सगळं डोक्यावरनं जात होतं आमच्या, किंवा काय आहे ते म्हणजे मेडिटेशन करा असं सगळेजण सांगायचे की मनाच्या शांतीसाठी तुम्ही मेडिटेशन करा. पण मेडिटेशन म्हणजे काय, ते कशासाठी करायचं आणि ते सूक्ष्म पार्ट्स काय आहेत, ह्या पूर्ण म्हणजे अभ्यास आम्हाला सरांच्याकडनं मिळाला, माहिती मिळाली. तर सरांचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत. आणि त्यांनी जे दिलेलं आहे आम्हाला ज्ञान, त्याचा उपयोग आमच्या पुढील आयुष्यासाठी म्हणजे स्ट्रेसलेस आणि काम या 2 गोष्टीसाठी शारीरिक व मानसिक यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आणि प्रत्येकाने यात सहभाग घेऊन त्याचा अनुभव घ्यावा. मलाही खूप वाटायचं काय असतं मेडिटेशन, काय असतं 2 मोठं लावायचं आणि बसायचं ध्यान करायचं, पण ते तसं नाही आहे. तर तो माझा गैरसमज इथं आल्यानंतर दूर झाला. नवीन शिकायला मिळालं. आणि इतर लोकांनाही आता मी त्याच्याबद्दलची माहिती देईन आणि त्यांना इथं सरांच्या कॅम्पमध्ये जॉईन व्हा असं त्यांना आश्वासन म्हणजे आवाहन करेन, जेणेकरून तुमची लहान मुलं असून देत, वृद्ध आईवडील असून देत, त्यांनाही या शिबिराचा खूप फायदा होईल. आणि जेणेकरून त्यांचं मानसिक संतुलन जे आहे उर्वरित आयुष्याचं ते सुखासमाधानाने पार पडेल, एवढंच माझी अपेक्षा आहे. नमस्कार, माझं नाव संदीप बाजीराव तोडकर, राहणार कुरुंदवाड. मी मागील 3 दिवसापासून स्माईल मेडिटेशन शिबिरामध्ये उपस्थित आहे. यामध्ये आम्हाला शिकवलेलं की पहिल्यांदा माहीत पण नव्हतं की एवढ्या काही सूक्ष्म मुद्रा असतात आपल्याकडे, की ज्यामध्ये आपण छोट्या छोट्या मुद्रांमधून भरपूर काही आपले दुखणी कमी करू शकतो. त्यानंतर आपलं मानसिक आणि शारीरिक संतुलन कसं व्यवस्थित ठेवणं यातून आम्ही व्यवस्थित प्रकारे शिकलो, जेणेकरून आम्हाला पुढं त्याचा त्रास होणार नाही आणि प्रत्येक सिच्युएशनला कोणत्या प्रकारे आपण सामोरं जाऊ शकतो हे आम्ही शारीरिक व मानसिक चांगल्या प्रकारे शिकून घेतलं. नमस्कार, माझे नाव गणेश चौगले, म्हाकवे, कागल तालुका. स्माईल मेडिटेशन या शिबिरमध्ये मी गेले 3 दिवस झाला आहे. आणि या शिबिरमधून मला एक साधकाला असा संदेश द्यावा वाटतो की ज्यालाही काही आध्यात्मिक साधना करायची आहे त्यानं परफेक्शन जर हवा असेल, त्याचबरोबर त्याला एक सूक्ष्मपणा अभ्यासातला जाणवायचा असेल तर निश्चितच स्माईल मेडिटेशनला फॉलो करायला पाहिजे. त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण का तर गेल्या 3 दिवसातला माझा असा अनुभव आहे की आज प्रवचन कीर्तन करत असताना ज्या गोष्टी आम्ही नामचिंतन घ्या म्हणतो त्या गोष्टी घेत असताना त्यातला जो सूक्ष्मपणा आहे, त्यातली जी एक समाधी अवस्था आहे, जी एक जीवनमुक्त दशा आहे, ती सूक्ष्मपणाचा इथं अनुभव चांगल्या पद्धतीने आलेला आहे. आणि इथं प्रत्येकाला फॉलो करायला काही हरकत. तुम्ही स्वतः प्रवचन देता? मी स्वतः प्रवचन ज्ञानेश्वरीवरती प्रवचन तुकोबारांच्या गाथे. तुम्हाला यातून नवीन अनुभव आले? इथून नवीन अनुभव म्हणजे सूक्ष्मपणा, जी काही आपलं आम्ही वरवरचं करत होतो त्याच्यामध्ये डीपमध्ये जी साधना आहे त्याच्यापेक्षा आपल्याला डीपमध्ये चांगल्या पद्धतीने साधना करता येते. कारण इथे कसं होतं तर मुद्रा प्लस ब्रीद प्लस श्वास आणि त्याचबरोबर आपल्या मेडिटेशन म्हणजे जे आपले टूल्स सांगितले, ध्यानाची मुद्रा, श्वास, ध्यानाची मुद्रा आणि आपल्या ज्या मुद्रा दिल्या त्या मुद्रांच्या माध्यमातून डीपमध्ये 100% आपण जाऊ शकतो. स्मेल आहे. जेव्हा मी पहिल्यांदा सरांना भेटली तेव्हा माझी कंडिशन म्हणजे खूप स्ट्रेसमध्ये होती. असं
बोलता येणार नाही, पण खूप स्ट्रेसमध्ये होती. म्हणजे जे घडलं होतं ते मी विसरू शकत नव्हती. पण जेव्हा सरांनी मला ती मुद्रा दिली, म्हणजे मी शांत होत गेली. रोज मेडिटेशन करायला चालू केली, ते मी शांत होत गेली. आता मला तो क्षण आठवत सुद्धा नाही अगदी. म्हणजे हा खूप खूप फरक पडला मला मुद्रा केल्यानंतर, मेडिटेशन केल्यानंतर. माझे नाव योगराज सुप्रजोरवार. बाय प्रोफेशन आय एम अ कम्प्युटर इंजिनियर. आणि मला 2 वर्षापासून स्माईल मेडिटेशनचा कॅम्प अटेंड करण्याची इच्छा होती, पण काही कारणास्तव योग घडून येत नव्हता. फॉर्च्युनेटली आता तो योग घडून आला आणि सध्या जिथे कॅम्प कंडक्ट केला जातो आहे, जेव्हा त्या परिसरात एंटर झालो तर एक वेगळीच अनुभूती भेटली. आल्याबरोबर डोक्यातील जे विचार होते ते शून्य झाल्यासारखं वाटलं आणि एका वेगळ्या विश्वात आल्यासारखं वाटलं. आणि जेव्हा सेशनला सुरुवात झाली, आधी सरांकडनं मुद्रा कळायच्या की कुठलं फिंगर टच करायचं, होमो फिंगर, हेट्रो फिंगर का न्यूट्रो. तर ते फक्त बोटं कुठल्या बोटांना काय म्हणतो ते माहिती होतं, पण एक्झॅक्टली कुठल्या सिच्युएशनला काय करायला पाहिजे आणि त्याचा कुठून काय इम्पॅक्ट होतो ते इन डिटेल या सेशनमध्ये कळालं. आधी फक्त एक म्हणजे बॉडी लेवलला माहिती होती, पण हा सेशन केल्यानंतर म्हणजे गोष्टी आपल्या बॉडीमध्ये कसा फ्लो होतो आहे, म्हणजे आपण सेलपासून बनलेलो आहे, सेलच्या वरती काय आहे, त्याच्यावरती काय आहे, अशी एक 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 लेवल कळाली. आणि त्यानंतर बॉडी, एनर्जी सिस्टम, माइंड, सोल हे एकमेकांशी कसे कोऑर्डिनेटेड आहेत हे पण कळालं. तर मला सेशन अटेंड करून एक मुद्राबद्दल थोडं एक पार्शियल कंप्लीटने सांगायसारखं वाटतं आहे. म्हणजे मी जे करतो ते का करत होतो, आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी ॲटलिस्ट मी माझ्या लेवलला जे सर ज्यांना सेल्फ सेलिंग म्हणतात, मला असं वाटतं की मी ते करू शकेल छोट्या छोट्या गोष्टींसाठी. आणि होपफुली माझ्यासोबत जे पार्टिसिपंट आहेत त्यांना पण तेही करता येईल. सो थँक्स फॉर अरेंजिंग दिस सेशन. थँक्यू. नमस्कार, मी अभिजित जाधव, राहणार हुपरी. हल्ली आता 3 दिवस इथे मेडिटेशनसाठी आलेलो आहे जंगली महाराजांच्या मठावर. मला भरपूर काहीतरी शिकायला मिळालं, नवीन वेगवेगळी संकल्पना, परत कोणती फिंगर कधी वापरायची, केव्हा त्याचा उपयोग करायचा, हे मला 3 दिवसात पूर्ण कंप्लीट ज्ञान आलं. पण डॉक्टरांचे खरंच आभार मानतो की मी एवढं टेन्शनमध्ये होतो, त्यातून त्यांनी बाहेर काढून मला योग्य दिशा दिली. याबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे. मला इथं आल्यापासून खूप बरं वाटलं. विचार डोक्यात काहीच नाही. मुद्रेमुळे मला थोडंफार का असं समजलं आणि मला एकदम शांत वाटलं. माझं घरचा विचार नाही, काय नाही, पाठीमागलं काही आठवत नाही. असं की इथं आल्यानंतर मला खूपच छान छान. तुम्ही काल मला जे सांगितला की एक त्रास होतो, तो त्रास आता आहे का तुम्हाला? आता नाही, मी इथं आल्यापासून तो माझ्या डोक्यातच नाही आहे विचार. आणि कुठंतरी घर सोडून यायचं म्हटलं एक हुरहुर असायची काही कारणांमुळे. मी जरी बाहेर जरी मुलींच्या इकडे जरी आलो तरी पाठीमागं हुरहुर राहायचं. मला आता ती हुरहुर सुद्धा वाटत नाही. जी अँझायटी होती ती कमी झाली. छान, सुंदर. नमस्कार, मी डॉक्टर निखिल माळी, कुरुंदवरून. मी बाय प्रोफेशनल डॉक्टर आहे. सध्या माझी OPD कुरुंदवाडमध्ये सुरू आहे. अत्यंत बिझी शेड्यूलमधून टाईम काढून मी या ट्राय ओरिजिन स्माईल मेडिटेशनसाठी आलेलो आहे. या ट्राय ओरिजिन स्माईल मेडिटेशनमध्ये जीवनामध्ये येणारे छोटे छोटे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याला आपण कसं फेस करायचं आहे ह्याचं आपल्याला ज्ञान मिळत जातं. एक छोटासा अनुभव मला आता मी शेअर करू इच्छितो की माझे आत्ता एक गोड पदार्थ खाल्ल्यानंतर दाढ दुखत होतं. मग ह्या ट्राय ओरिजिन मेडिटेशनमधून मला जे ज्ञान मिळालं, त्यातून जे मी शिकलो, त्यानुसार जी मुद्रा लावली, त्यातून माझी दाढ ही दुखायची बंद झाली. हे मिळालेलं ज्ञान. 4 वेळा मंत्रा विथ साऊंड चालू करायचा आहे, त्यानंतर विदाऊट साऊंड.
माझं नाव गौरी माळे आहे. मी उपरीहून आले. मी कम्प्युटर सायन्स इंजिनियर आहे आणि इथं शिबिरात आल्यानंतर आश्रमामध्ये आल्यानंतर छान वाटलं, असं शांत वाटलं आणि सरांनी पण चांगलं शिकवलं. आणि आता स्माईल मेडिटेशन शिकल्यामुळं बेसिक गोष्टी म्हणजे ज्या आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आला किंवा तब्येतीशी रिलेटेड किंवा बाकीच्या मानसिक गोष्टी याच्याशी थोडं तरी ट्रीट करण्याचं म्हणजे नॉलेज मिळालं. तेवढं तरी ट्रीट करू शकतो आहे. आणि बाकीचा आश्रम वगैरे छान आहे. गुरुजींना पण भेटल्यावर एक वेगळं काहीतरी पॉझिटिव्हनेस आला की असं की ह्यात पण आपण थोडं पडलं पाहिजे. भौतिक जगाबरोबर आध्यात्मिक पण थोडं झालं पाहिजे. ओव्हरऑल छान. थँक्यू. माझं नाव कविता योगराज जोरवार. मी पुण्याहून आली आहे. प्रोफेशनली मी कम्प्युटर इंजिनियर आहे, जॉब करते. पण आत्ता सध्या मॅटर्निटी लिव्हवरती आहे. आणि इथला एक्सपिरियन्स सांगायचा म्हणला ट्राय ओरिजिन स्माईल मेडिटेशनचा. तर मी 3रा दिवस आहे, पण मला खूप छान वाटते. मी ॲटलिस्ट मला समजलं ते न्यूट्रो, हेट्रो, होमो म्हणजे एक्झॅक्टली काय असतं हे इन डिटेल मला समजलं. ॲटलिस्ट थोडाफार मला कॉन्फिडन्स आला आहे की मी थोड्या मुद्रा लावू शकते. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या गोष्टींवरून किंवा मला जर काही शारीरिक हे झाले, काय इफेक्ट झाले किंवा व्याधी झाले तर मला समजेल की ॲटलिस्ट समजेल. मी प्रयत्न करेल की मी माझं करू शकेल. आणि बाकीच्या गोष्टींचं शिबिराबद्दल विचारायचं म्हटलं तर शिबिर खूप छान होतं. सरांनी खूप छान एक्सप्लेन केलं आणि बाकीच्या सोयी तर व्यवस्थितच आहे तिथे. मठ पण खूप सुंदर आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि खाण्याच्या वगैरे सगळ्याच्या सोयी व्यवस्थित आहे. राहण्याची सोय, खाण्याची सोय सगळी व्यवस्थित आहे. इतकंच सांगेल मी. थँक्यू. नमस्कार, माझे नाव सागर माळी, राहणार कुंभोज. मी बंद करा की.